DSD इलेक्ट्रिकलमध्ये आपलं स्वागत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवला आहे, कारण मागच्या व्हिडिओमध्ये मला कॉमेंट आल्या होत्या की 2 वे स्विच आणि रेग्युलेटरची वायरिंग कशी करायची. तर मित्रांनो, आज त्या संदर्भात हा व्हिडिओ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 2 वे स्विच, फॅन आणि रेग्युलेटर तर अशा पद्धतीनं नकाशामध्ये बनवलेलं आहे मित्रांनो. तर आपल्याला त्या स्विचची वायरिंग कशा पद्धतीनं करायची आहे आणि त्यामध्ये 2 वे स्विचला रेग्युलेटर कशा पद्धतीने जोडायचा आणि फॅनला वायरी कशा कनेक्ट करायच्या त्या संदर्भात व्हिडिओ. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, हा 2 वे स्विच. मित्रांनो, हा 2 वे स्विच. त्यानंतर मित्रांनो, हा रेग्युलेटरला 2 वायरी असतात मित्रांनो. तर ह्या वायरी आपल्याला कशा पद्धतीने स्विचमध्ये जोडायच्या आहेत आणि कशा पद्धतीने या वायरी फॅनला कंट्रोल करतात त्या संदर्भातला हा खास व्हिडिओ मित्रांनो. हा 2 वे स्विच मित्रांनो, हा 2 वे स्विच, हा फॅन रेग्युलेटर आणि हा फॅन. तर मित्रांनो, फर्स्ट स्टेप, सेकंड स्टेप. तर आपण अगोदर पहिली स्टेप बघून घेऊया मित्रांनो. हा फेज. तर हा फेज आपल्याला कशा पद्धतीने कुठे जोडायचा हे नीट लक्ष देऊन पहा. तर मित्रांनो, आपल्याला ही फॅनची वायर या रेग्युलेटरला आणायची आहे मित्रांनो. त्यानंतर रेग्युलेटरची एक वायर आपल्याला या ठिकाणावरून स्विचच्या मध्ये जोडायची आहे मित्रांनो. अशा पद्धतीने फॅन जोडून घ्यायचा आहे मित्रांनो. आणि दुसरी फॅनची वायर मित्रांनो आपल्याला न्यूट्रल दिसते, या ठिकाणी न्यूट्रलला जोडायची आहे या पद्धतीने. तर मित्रांनो, 2 वे स्विचच्या वायरी कशा घ्यायच्या, या ठिकाणावरून त्यानंतर मित्रांनो या एक टर्मिनलमध्ये जोडून घ्यायचे मित्रांनो. आणि हा फेज मित्रांनो, हा फेज आपल्याला या ठिकाणावरून स्विचमध्ये जोडून घ्यायचा आहे. तर या नकाशाप्रमाणे आपल्याला वायरिंग जोडून घ्यायची आहे. चला तर मित्रांनो, आपण दुसरी स्टेप लक्षात घेऊया, वायरिंग कशा पद्धतीने करायची. तर मित्रांनो, आपल्याला फॅनच्या वायरी कशा जोडायच्या रेग्युलेटरमध्ये आणि स्विचमध्ये. तर आपण न्यूट्रल या ठिकाणी जोडून घ्यायची. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला फेज या ठिकाणी जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला फॅन रेग्युलेटरची एक वायर या ठिकाणी जोडून घ्यायची मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, फॅनची एक वायर या ठिकाणी जोडून घ्यायची आणि फॅनची दुसरी वायर रेग्युलेटरमध्ये जोडून घ्यायची मित्रांनो. आणि त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणावरून 2 वे स्विचला कनेक्शन मित्रांनो अशा पद्धतीने 2 वे स्विचला कनेक्शन करायचं आहे. तर मित्रांनो, या नकाशामध्ये सांगितल्याप्रमाणे 2 वे स्विचची वायरिंग तुमच्या लक्षात आली असेल मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.